नमस्कार मन भटक्या मित्रांनो, आपले 10 ज्योतिर्लिंग पूर्ण केली होती आणि आपण ऑक्टोबरमध्ये घरी आलो होतो. तर राहिलेली ज्योतिर्लिंग पूर्ण करण्यासाठी जवळजवळ 2.5-3 महिने आपल्याला घरून निघायला वेळ गेला आणि काल आपण इंदापूरवरून प्रस्थान केलं. रात्री कित्तूर येथे राणी चेन्नम्माच्या गावात मुक्काम झाला आणि आता आपण चाललोय ते कारवार, गोकर्ण, मुरुडेश्वर आणि तसंच रामेश्वरमला. तर आपण आता आहोत दांडेलीच्या अभयारण्यात. असली मस्त झाडी आहे इथं आणि वातावरण एकदम भारी. रस्ता सुनसान होता, पण आत्ताच व्हायला लागल्यामुळं जरा वर्दळ वाढल्यामुळं जरा गर्दी होते. तरी पण वातावरण एवढं भारी की बोलायला नको. तर स्टे ट्यून्ड. आता आपण आहोत दक्षिण भारत दौऱ्यावर आणि तुम्हाला इकडच्या नवनवीन गोष्टी समुद्रकिनारे आम्ही दाखवणार आहे. धन्यवाद.